नमस्कार श्रोतेजन हो, मी आपल्यासमोर आता काही माझ्या मालवणी मुलखातल्या कविता वाचत आहे. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे आई अस्वस्थ व्हायची तेव्हा. आई अस्वस्थ व्हायची तेव्हा रात्र आम्ही जागून काढायचो. पाऊस धोधो कोसळताना शेकोटी धरून बसायचो. आई अस्वस्थ व्हायची तेव्हा रात्र आम्ही जागून काढायचो. पाऊस धोधो कोसळताना शेकोटी धरून बसायचो. पडकं छप्पर गळायचं. बाप भांड्यात पाणी साठवायचा. कुत्री मांजरी कुशीत यायची. सारा भूतकाळ आठवायचा. गार गार थंडीनं काकडताना पांचट कोरा चहा ढोसायचा. बिनगुळाच्या या चहाला पत्तीचाच वास असायचा. गार गार थंडीनं काकडताना पांचट कोरा चहा ढोसायचा. बिनगुळाच्या या चहाला पत्तीचाच वास असायचा. कोनाड्यात एकटा बाप शेकोटीत लाकडं जाळायचा. कोनाड्यात एकटा बाप शेकोटीत लाकडं जाळायचा. जसा जळत असतो दिवा तसा तो गुदमरत बसायचा. जसा जळत असतो दिवा तसा तो गुदमरत बसायचा. सारीकडे गच्च काळोख विजांचा गडगडाट व्हायचा. सारीकडे गच्च काळोख विजांचा गडगडाट व्हायचा. आई अस्वस्थ व्हायची पण पाऊस नाही थांबायचा. आई अस्वस्थ व्हायची पण पाऊस नाही थांबायचा. तिला सारखी वाटत होती या गडद अंधाराची भीती. तिला सारखी वाटत होती या गडद अंधाराची भीती. हरवतील आपली मुले बाळे कोसळेल घर आणि भिंती. हरवतील आपली मुले बाळे कोसळेल घर आणि भिंती. इथे आभाळच पेटलंय बापानं चिलीम पेटवली. इथे आभाळच पेटलंय बापानं चिलीम पेटवली. मांजरी कुशीत शिरल्या वावटळीनं झडप उडवली. नागोबाला पाण्यात ठेवून आई जपमंत्र करायची. नागोबाला पाण्यात ठेवून आई जपमंत्र करायची. हातामध्ये घंटी वाजवून आम्हाला फक्त जागवायची. हातामध्ये घंटी वाजवून फक्त आम्हाला जागवायची. तेव्हा काहीच कळले नाही कसे उन्हाळे पावसाळे गेले. तेव्हा काहीच कळले नाही कसे उन्हाळे पावसाळे गेले. गरिबीला टाका घालताना या मायबापाने शिकवले. गरिबीला टाका घालताना या मायबापाने शिकवले. शिक्षणाने जग कळालं अंधारलेलं मळब ओसरलं. शिक्षणानं जग कळालं अंधारलेलं मळब ओसरलं. महात्म्यांच्या विचारांनी हे सारं परिवर्तन घडलं. महात्म्यांच्या विचारांनी हे सारं परिवर्तन घडलं. तेव्हा आई अस्वस्थ व्हायची म्हणून आम्ही घडत गेलो. तेव्हा आई अस्वस्थ व्हायची म्हणून आम्ही घडत गेलो. बाप दिव्यासारखा जळायचा म्हणून आम्ही सुखी झालो. बाप दिव्यासारखा जळायचा म्हणून आम्ही सुखी झालो. म्हणून आम्ही सुखी झालो. माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे टिकाव फावडा. टिकाव फावडा रुसला कोपऱ्यात जाऊन बसला. माणसां सोडली शेती जुन्या आठवणीत घुसला. टिकाव फावडा रुसला कोपऱ्यात जाऊन बसला. माणसां सोडली शेती जुन्या आठवणीत घुसला. अरे राबणारो खै गेलो गावात पावर टेलर इलो. नांगर दातो गुटो मंगेरो गाई म्हशीचो वाडो मोडलो. अरे राबणारो खै गेलो गावात पावर टेलर इलो. नांगर दातो गुटो मंगेरो गाई म्हशीचो वाडो मोडलो. भातमळणीचे दिवस गेले जात्यावरचे भव्य गेले. घरात होते भाताचे मोडये आता दारातले कुडिये गेले. भातमळणीचे दिवस गेले जात्यावरचे भव्य गेले. घरात होते भाताचे मोडये आता दारातले कुडिये गेले. जो उठता नोकरेक जाता कुणगे कुणगे ओस पडले. रान झाडी बोराटी उगवान माकडा गवे वस्तीक इले. जो तो उठता नोकरेक जाता कुणगे कुणगे ओस पडले. रान झाडी बोराटी उगवान माकडा गवे वस्तीक इले. पाळ कोयत्या खय असस घराभोवती रान वाढला. कुपनार भेटतात तांदूळ म्हणान आम्हीच आमचा छेद सोडला. पाळ कोयत्या खय असस घराभोवती रान वाढला. कुपनार भेटतात तांदूळ म्हणान आम्हीच आमचा शेत सोडला. येरे दिसा भर्रे पोटा आम्हीच आमका इसारलो. केरळ्याने बागा केल्याने आम्हीच गावात परके झालो. येरे दिसा भर्रे पोटा आम्हीच आमका इसारलो. केरळ्याने बागा केल्याने आम्हीच गावात परके झालो. टिकाव फावडा सांगता आता पुन्हा आपली शेती करा.
टिकाव फावडा सांगता आता पुन्हा आपली शेती करा. केळी कलमा झाडापेडा लावून करा पुन्हा बागायती करा. केळी कलमा झाडापेडा लावून पुन्हा बागायती करा. केळी कलमा झाडापेडा लावून पुन्हा बागायती करा. माझ्या पुढच्या कवितेचं नाव आहे, जी शेतीवर आधारित आहे. माय फादर इज द फार्मर. माय फादर इज द फार्मर. आऊस जिलाक फोन करता, जिला खय असस रे. जिल सांगता बागात वांडर हाकवतय. मेल्यानी नारळ केळीची वाट लावल्यानी एकही बंडरो शिल्लक ठेवग नाय. माणग्याचे कोंब ठेवूग नाय. फोन ठेवतय दुपारच्या येळार. बापाशीन जिलाक फोन केल्यान, जिला खय असस रे. शेतात गवे हाकवतय. शेताची नासाडी केल्यानी धोधो पाऊस वत्ता. भात पोसावला. गव्यानी सगळा खाऊन टाकला. शिरा पडो मेल्यांच्या तोंडार. सांच्याक बायलेन फोन केल्यान, खय असाय हो. अगो ग्रामसभेत बसलोय. सरकारी साहेब इलो हा. माहिती सांगता हा नव्या पीक योजनेची. काजी आणि कलम कशी लावची. रातच्याक चढवान फोन केल्यान, बाबा खय असास हो. देवळात कीर्तन ऐकतय. माणसाक देव कसो भेटता. प्रपंच परमार्थ कसो असता. चेडू सांगता ता काय नाही बाबा. चेडू सांगता ता काय नाही बाबा. माका येताना पेन्सिलचो खोड रबर आणा. लिवलय ता खोडूचा असा. माय फादर इज द फार्मर. माय फादर इज द फार्मर. माझ्या पुढच्या कवितेचं नाव आहे, ऐकान घे गो तुया माझा. पाऊस येता पाऊस जाता. बांध फुटता म्यार व्हावता. अगो पाटान पाणी लावत जा. ऐकान घे गो तुया माझा. पाऊस येता पाऊस जाता. बांध फुटता म्यार व्हावता. पाटान पाणी लावत जा. अगो ऐकान घे गो तुया माझा. बैल म्हातारो नांगर वडता. बांगर पाडो धुमशान करता. बैल म्हातारो नांगर वडता. बांगर पाडो धुमशान करता. अगो जोता वांगडा चालत जा. ऐकान घे गो तुया माझा. अगो जोता वांगडा चालत जा. ऐकान घे गो तुया माझा. आवशिक काय झपना नाय. पेच पाणी जमना नाय. आवशिक काय झपना नाय. पेच पाणी जमना नाय. सकाळी तरी बेगीन उठत जा. ऐकान घे गो तुया माझा. ऐकान घे गो तुया माझा. कोणा जीवार नाय जगलय. नोकरी सुटली शेती केलय. नांगरा बरोबर पेरीत जा. ऐकान घे गो तुया माझा. ऐकान घे गो तुया माझा. शेतकरी असा खरो राजा. शेतात आपल्या सोना पिकवता. अगो शेतकरी असा खरो राजा. शेतात आपल्या सोना पिकवता. या जित्रापावर जीव लावीत जा. ऐकान घे गो तुया माझा. ऐकान घे गो तुया माझा. अगो गोडी गुलाबीन रवत जा. हसान खेळन बोलत जा. अगो गोडी गुलाबीन रवत जा. हसान खेळान बोलत जा. मागचा सारा इसरान जा. ऐकान घे गो तुया माझा. ऐकान घे गो तुया माझा. माझ्या पुढच्या कवितेचं नाव आहे, जोडा. बायल सांगता नि घोव ऐकता. म्हणूनच म्हणतोत संसार चालता. बायल सांगता आणि घोव ऐकता. म्हणूनच म्हणतोत संसार चालता. बापूस सांगता आणि झील ऐकता. म्हणूनच म्हणतोत संसार मोडता. बापूस सांगता आणि झील ऐकता. म्हणूनच म्हणतोत संसार मोडता. 4 पोराटोरा झाली. त्यांची लग्नासुदीक केली. 4 पोराटोरा झाली. त्यांची लग्नासुदीक केली. खटारी गाडी ओढून ओढून ती आता म्हातारी झाली. कोणाचा आहे बायो काय पण गजाली सांगता. कोणाचा आहे बायो काय पण गजाली सांगता. 2 चाकाची बैलगाडी म्हातारो बैल वडता. चुलीत घातली लाकडा त्याची रकाराका होता. चुलीत घातली लाकडा त्याची रकाराका होता. चुलीर टाकली भाकरी टरारान फुगांवर येता. चुलीर टाकली भाकरी टरारान फुगांवर येता. कोणाचो संसार जोडता कोणाचो संसार मोडता. कोणाचो संसार जोडता कोणाचो संसार मोडता. झुंजा खेळणारो बैल मात्र वाड्यातच म्हातारो होता. तुम्हीच आपलो हिशोब करा. कोणी संसार केले कोण मोडान पडले. तुम्हीच आपलो हिशोब करा. कोणी संसार केले कोण मोडान पडले. तुम्हीच सांगा आता संसार करताना
तुमचे दात कसे घशात रवले? तुम्हीच सांगा, आता संसार करताना तुमचे दात कसे घशात रवले? भावाशीनो, कोणाचाही ऐका पण बरो संसार करा. भावाशीनो, कोणाचाही ऐका पण बरो संसार करा. वगी रवा नाहीतर डरकाळी फोडा. सुखी व्हाया लक्ष्मीनारायणाचा जोडा. सुखी व्हाया लक्ष्मीनारायणाचा जोडा. पुढच्या माझ्या कवितेचं नाव आहे दुष्टाऊ. शांता फाटपटी उठला, नळ्यात 4 निखारे घेतल्यान, चौकात गेला, वाटेर निखारे वतल्यान, मीठ मिरचे टाकल्यान, धाकल्या झिलाचो दुष्टावो काढल्यान. शांता फाटपटी उठला, नळ्यात 4 निखारे घेतल्यान, चौकात गेला, वाटेर निखारे वतल्यान, मीठ मिरचे टाकल्यान, धाकल्या झिलाचो दुष्टावो काढल्यान. कोणा मेल्याची नजर लागली सारको रडता. रातभर नीज नाय, पदरान वारो घातल्यान, निखारे फुलवल्यान, मीठ मिरचे धुमासले, न्हाणग्याचो दुष्टावो काढल्यान. पदरान वारो घातल्यान, निखारे फुलवल्यान, मीठ मिरचे धुमासले, न्हाणग्याचो दुष्टावो काढल्यान. बाहेरच्या भुतुरल्याची, इल्ल्या गेल्ल्याची, कोणाशी आशित तशी जा. पोरावरसून दुष्टावो उतरल्यान, तरा चौकात निघाला. बायलेक जाताना घोवान बघल्यान, बायलेन पदरात काय पळवल्यान, म्हणान मागसून गेलो. रातची उतरली नाय, सकाळी थोडी मारल्यान, तिच्या मागार गेलो. दुष्टावो त्याका दिसाक नाय, निखाऱ्यार पाय पडलो, थैसरच कलमांडलो. कोणी मायच्यान निखारे टाकल्यान, कोणी मायच्यान निखारे टाकल्यान. शांता हुशार, आरड पडाच्या आधी घोवाक घरात ओढून आणल्यान. शांता हुशार, आरड पडाच्या आधी घोवाक घरात ओढून आणल्यान. कपाळार हात मारून बोंबालता, पदरात ह्यो निकारो अजून जळता. दुष्टावो काय जाणा नाय बघ रे देवा, दुष्टावो काय जाणा नाय बघ रे देवा. माझ्या पुढच्या कवितेचं नाव आहे निमो. निमो म्हणजे लग्न न झालेला मुलगा. सध्या अनेक मुलांची लग्न होत नाहीत, त्यांना मुली मिळत नाहीत. ही विवाह समस्या मांडणारी कविता निमो. ती या मालवणचा गो असा म्हणान ओळख झाली. एसटेत बसाक आपल्यासोबत त्यांना माका जागा दिली. ती या मालवणचा गो असा म्हणान ओळख झाली. एसटेत बसाक आपल्यासोबत त्यांना माका जागा दिली. लग्नाचो विषय निघालो ता खुदकन हसला. लग्नाचो विषय निघालो ता खुदकन हसला. 4 वर्षा पोरग्या शोधतय आज याक तरी फसला. 4 वर्षा पोरग्या शोधतय आज याक तरी फसला. दिसाक बरा वाटला ओळख करून घेतलंय. दिसाक बरा वाटला ओळख करून घेतलंय. आऊस बापूस पत्तो विचारून त्याका गारेगार पाजलंय. आऊस बापूस पत्तो विचारून त्याका गारेगार पाजलंय. याक विचारूक विसारलंय, तुका टेलर घो चलत काय. याक विचारूक विसारलंय, तुका टेलर घो चलत काय. पोटापुरतो पगार असा पण मुंबईक आपली खोली नाही. अगो पोटापुरतो पगार असा पण मुंबईक आपली खोली नाही. सवड काढून त्याचं घर गाठलंय. सवड काढून त्याचं घर गाठलंय तेव्हा दारात पाहुणे दिसले. सवड काढून त्याचं घर गाठलंय तेव्हा दारात पाहुणे दिसले. नारळाच्या चुडतासारखे माझे पायच खाली बसले. नारळाच्या चुडतासारखे माझे पायच खाली बसले. त्याचे लगीन घडे भरले, माझे लगीन घडे उतारले. त्याचे लगीन घडे भरले, माझे लगीन घडे उतारले. असा याक याक पोर जाता दाढी मिशी कॅस पिकले. असा याक याक पोर जाता दाढी मिशी कॅस पिकले. दाजी टेलरचो झील मिया मुंबईत हातपाय हलवतय. दाजी टेलरचो झील मिया मुंबईत हातपाय हलवतय. लगीन काय जमना नाय असो निमोच रवतय. लगीन काय जमना नाय असो निमोच रवतय. माझ्या पुढच्या कवितेचं नाव आहे गोपाळाची आऊस. लग्नाच्या मंडपात खणखणीत आवाज होऊये म्हणता गोपाळाची आऊस. लग्नाच्या मंडपात खणखणीत आवाज होऊये म्हणता गोपाळाची आऊस. चतुर्थी सणाक गणोबा येता नाचगाणी करता फुगडी काय घालता. चतुर्थी सणाक गणोबा येता नाचगाणी करता फुगडी काय घालता. आकाबाईचो कोंबडो फाटफटी आरडता. आपण नाही दमना पण सगळ्यांका दमवता.
आकाबाईचो कोंबडो फटफटी आराडता, आपण नाही दमना पण सगळ्यांका दमवता. गावाकडच्या मातयेचो घमघमता वास, फुगडे घालता गोपाळाची आऊस, फुगडे घालता गोपाळाची आऊस. हिच्या गळ्यात गाणं कोकिळा, हिच्या शब्दात मोत्याची फुला, हिच्या गळ्यात गाणं कोकिळा, हिच्या शब्दात मोत्याची फुला. घागर घुमवता सूप कसा नाचवता, कोकणचो राजा झिम्मा फुगडी खेळता. घागर घुमवता सूप कसा नाचवता, कोकणचो राजा झिम्मा फुगडी खेळता. आभाळ गरजता कोसळता पाऊस, आभाळ गरजता कोसळता पाऊस. शेतातली गाणी गाता गोपाळाची आऊस, शेतातली गाणी गाता गोपाळाची आऊस. तरव काढताना गजालीत रमता, तरव काढताना गजालीत रमता. लग्नाचे व्हावे फुगडे काय म्हणता, लग्नाचे व्हावे फुगडे काय म्हणता. फाटको संसार ठिगळा लावता, झील चढवासाठी राब राब राबता. फाटको संसार ठिगळा लावता, झील चढवासाठी राब राब राबता. गोपाळची आऊस माणसाक बरी, कोकणची लाल माती कुंकुवाक भारी. गोपाळाची आऊस माणसाक बरी, कोकणची लाल माती कुंकुवाक भारी. तिच्या कौतुकाचे गुण सारे गाती, मालवणी मुलकाची अशीच असतत नाती. तिच्या कौतुकाचे गुण सारी गाती, मालवणी मुलकाची अशीच असतत नाती. कोकणच्या फुलांचो घमघमता सुवास, अजूनही आठवणी असा ती गोपाळाची आऊस. कोकणच्या फुलांचो घमघमता सुवास, अजूनही आठवणीत असा ती गोपाळाची आऊस, ती गोपाळाची आऊस, ती गोपाळाची आऊस. माझ्या पुढच्या कवितेचं नाव आहे वाडवाल. वर्षातून एकदा शेताची राखण वाडवाल शेतकरी करत असतो, यावर आधारित ही कविता. वाडवाल. गाई गोरा ढोरा गेली, कसणाऱ्यांनी शेती सोडली. अजून शेताची वाडवाल जेवणी, वर्षाची राखण रवली. गाई गोरा ढोरा गेली, कसणाऱ्यांनी शेती सोडली. अजून शेताची वाडवाल जेवणी, वर्षाची राखण रवली. शेतात जेवणी असता तेव्हा सगळेच फाटपटी उठतात. शेतावर दगडाची चूल मांडून आपापल्या कामाक लागतात. शेतात जेवणी असता तेव्हा सगळेच फाटपटी उठतात. शेतावर दगडाची चूल मांडून आपापल्या कामाक लागतात. कोण लाकूड काठीव आणता, कोण मसालो कुटून देता. भात रशाचा चमचमीत जेवण शेताक भागवची जेवणी असता. कोण लाकूड काठीव आणता, कोण मसालो कुटून देता. भात रशाचा चमचमीत जेवण शेताक भागवची जेवणी असता. रखवाली बांधावरच्या बांदेकराची, रखवाली बांधावरच्या बांदेकराची. राखण असता नाल कोंब्याची, आंब्या विड्याचे पाना ठेवून बोलणी करतात गाराण्याची. शेतीची वाडवाल करून देवाक उपारावर भागवलो, शेतीचा वाडवाल करून देवाक उपारावर भागवलो. भात रसो वरपून खाऊन आम्ही आमचो पोटोबा केलो. शेतातल्या नाल कोंब्याशिवाय फुलत असतात शेता भाता. वाडवाल जेवणी कशाक होई, राखण फक्त आपलीच असता. शेतातल्या नाल कोंब्याशिवाय फुलत असतात शेता भाता. वाडवाल जेवणी कशाक होई, राखण फक्त आपलीच असता. देवापुढचो दिवो वाती बरोबर जळता, देवापुढचो दिवो वाती बरोबर जळता. तेल टाकतात तसोच उजळता. जसा शेतात भात बी पेरलास तसाच उगवान वर येता. जग गेला असा चंद्रावर, विज्ञानान केली प्रगती. जग गेला असा चंद्रावर, विज्ञानान केली प्रगती. खुळ्या समजुतीच्या नादान आम्ही पायाखालची खणतो माती. खुळ्या समजुतीच्या नादान आम्ही पायाखालची खणतो माती.